हॅलो फ्रेंड, तुमचं सर्वांचं आपल्या केमिस्ट्री स्टडीमध्ये स्वागत आहे. आपण मागच्या टॉपिकमध्ये जो तुमचा MSCला पेरिसायक्लिक आणि फोटोकेमिस्ट्री आहे त्याच्यामध्ये आपण इलेक्ट्रोसायक्लिक रिॲक्शन, सायक्लो ॲडिशन रिॲक्शन आणि सिग्माट्रॉपिक रिॲक्शनचे रूल वगैरे बघितले. ओके, तर आपण सिग्माट्रॉपिक रिॲक्शनचे मागच्याच टॉपिकमध्ये कंप्लीट केले. त्याचे वुडवर्ड हॉफमन रूलनुसार, सिलेक्शन रूलनुसार 4n आणि 4n+2 पाय इलेक्ट्रॉन सिस्टीम कशी येते ते पाहिलं आहे. आता आपण बघणार आहे कुठलं बघणार आहे, डायरेक्ट एक्झाम्पल बघणार आहे. ठीक आहे, स्टार्ट करण्याची तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला काही क्युरीज असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ जर हेल्प वाटला तर लाईक करायलाही विसरू नका. आता बघा, तुम्हाला कसा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. मी सिग्मा टॉपिक रिॲक्शनचं बघितलं होतं. तुम्हाला मागच्या टॉपिकमध्ये मी रूल पण कंप्लीट केले आहेत तुमच्यावाले. ठीक आहे, ते रूलवरनंच आपण एक्झाम्पल सॉल्व करणार आहेत. ओके, आता तुम्हाला दिलं असेल की 1,3 सिग्माट्रॉपिक रिॲक्शन. ठीक आहे, प्रॉब्लेम असा विचारला जाऊ शकतो, कॉन्सन्ट्रेट इन द 1,3 सिग्माट्रॉपिक रिॲक्शन सिग्माट्रॉपिक सिस्टीम ऑफ हायड्रोजन थर्मली फॉरबिडन आहे आणि फोटोकेमिकली काय आहे अलाउड आहे, तर एक्सप्लेन करा. ठीक आहे, या प्रकारे तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. आता बघा, मागचा बेसिक पार्ट बघा तुम्ही, तर तुम्हाला एकदम इझी झाली आहे. मी डायरेक्ट एक्झाम्पल सॉल्व करते. ठीक आहे, आता इथं कार्बन किती आहे, 1,3 सिग्माट्रॉपिक रिॲक्शन, 1 2 3 3 कार्बन आहेत. मग याला तुम्ही काय ना 1 2 3 सिग्माट्रॉपिक रिॲक्शन म्हणजे 3 आणि +1 किती झाले, मग 4 पाय इलेक्ट्रॉन सिस्टीम. ठीक आहे, आता 4 पाय इलेक्ट्रॉन सिस्टीमने काय सांगितलं की इंटरफिशियल फॉरबिडन, कशाला, थर्मली कंडिशनला. ऑलरेडी आपल्याला जर प्रॉब्लेममध्ये दिलं असेल की थर्मली फॉरबिडन दाखवायचं आहे तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला डायरेक्ट सांगितलं असेल की तुम्ही सॉल्व करा हे रिॲक्शन, तर तुम्हाला तेव्हा माहिती पाहिजे की रूलमध्ये काय दिलं आहे. ठीक आहे, आता बघा सगळं बेसिक बघा, मी बेसिक घेतलेलं आहे. ठीक आहे, याला तुम्ही ह्या प्रकारे पण ड्रॉ करू शकता. बघा, CH2 हा CH, इथे डबल बॉन्ड आहे, हा CH2 आणि 1 हायड्रोजन ह्या प्रकारे जॉईन. ठीक आहे, आता फ्री रॅडिकल फॉर्मेशन होणार म्हणजेच काय होणार, हा पाय बॉन्ड जर ब्रेकडाऊन होईल, इथला हा बॉन्ड ब्रेकडाऊन आणि हा H रॅडिकल ह्या प्रकारे राहील. ठीक आहे, आता बघा हा रॅडिकल आणि हा रॅडिकल काय करणार आहे, इथं डबल फॉर्मेशन म्हणजे तुम्हाला ह्या प्रकारे स्ट्रक्चर मिळेल. ठीक आहे, म्हणजे हे तुम्ही असंही दाखवू शकता, म्हणजे हा बॉन्ड इथे शिफ्टिंग झाला, हा हायड्रोजन इथे शिफ्टिंग झाला, म्हणजे ह्या प्रकारे. तुम्ही मागचा बेसिक घ्या, त्याच्यामुळे मी सगळं समजवलं आहे. ठीक आहे, आता किती दिले तुम्हाला, कार्बन 3 दिले. ठीक आहे, मग तुम्ही ऑर्बिटल किती काढणार आहे, 3 काढणार आहे. ठीक आहे, आणि त्याला तुम्ही जे इलेक्ट्रॉन आहेत ते पण तुम्ही ग्राउंडच्या टेस्टमध्ये तुम्ही देणार आहे. ठीक आहे, आता बघा त्याची एनर्जी प्रोफाईल डायग्रामनुसार N = फर्स्टला काय असतं, 0 असतो. ठीक आहे, मी तुम्हाला ते पण सांगितलं की नोट्स कसे वगैरे काढायचे. ठीक आहे, N = 1 आहे आणि N = 2 नोट्स आहेत. ठीक आहे, आता बघा इथं तुम्ही काय सांगितलं की 0 नोट्स असणार आहे ग्राउंड स्टेटला. तुमच्यावाले किती, तुम्हाला एकूण कार्बन किती दिले, 3 दिले, म्हणजे 3 इलेक्ट्रॉन तुमच्या इथं आहे, म्हणजे 2 आणि हा 1 3. ठीक आहे, आता याच्यामध्ये सगळ्यात तुम्हाला काय दिसणार आहे की जो तुमचा Site2 आहे तो काय दिलेला आहे, होमो दिला. म्हणजे होमो म्हणजेच काय, हायर ऑक्युपाय मॉलिक्युलर ऑर्बिटल, आणि जिथं तुमची पेस खाली असतो त्याला तुम्ही काय म्हणता, लोअर अनऑक्युपाय मॉलिक्युलर ऑर्बिटल म्हणतात. ठीक आहे, आणि एक्साइटेड स्टेटमध्ये काय होईल, हे 2 इलेक्ट्रॉन आणि जो इथला जो Site2चा जो 1 इलेक्ट्रॉन होणार आहे तो काय होणार आहे, प्रोमोट होणार वरच्या साईडला, तो काय होणार आहे एक्साइटेड स्टेटमध्ये तुमचावाला Psi3 स्टारमध्ये तो चालला जाणार. ठीक आहे, म्हणजे त्याला तुम्ही काढणार आहे होमो म्हणणार आहे आणि हे काय म्हणतात लिमो. ठीक आहे, म्हणजे होमो म्हणजेच काय, हायर ऑक्युपाय मॉलिक्युलर ऑर्बिटल. ठीक आहे, आता बघा इथं तुम्हाला एक पण नोड नसतो, बरोबर ना, म्हणजे सगळे नोड तुमचे जे ऑर्बिटल असतात त्यांचे काय असतं, सेम साईन असते, म्हणजे एकाच साईडलाच आणि याची काय असते, मिरर सिमेट्री दाखवते. बरोबर, आता बघा Site2 मध्ये काय 1 नोड येऊन जाईल. ठीक आहे, 1 नोड येऊन जाईल म्हणजेच काय, नोड नंतरचं जे साईन असतं तुमच्याला काय असतं, चेंज असतं. म्हणजे काय, ह्या प्रकारे बघा इथं फर्स्ट ऑर्बिटल ह्या टाईपमध्ये असेल तर सेकंड ऑर्बिटल ह्या टाईपमध्ये असेल. ठीक आहे, म्हणजे दोघांचे साईन बघा कसे चेंज, इथं कसे सगळे सेम आहेत, म्हणजे मिरर सिमेट्री इथं काय दाखवणार, C2 सिमेट्री दाखवणार. C2 सिमेट्री म्हणजेच काय, हा तुम्ही जर 180ने रोटेट करणार मग हा साईन काय होऊन जाईल, वरती येऊन जाईल, म्हणजे ही काय दाखवते सिमेट्री. पण मिरर येईल काही, ते मिरर जर टाकला तर सेम येईल का, नाही येणार, म्हणजे तुम्ही याला काय म्हणणार आहे, मिरर असिमेट्री म्हणणार आहे. ठीक आहे, आता बघा थर्ड तुमचा Psi3 जो आहे तो काय करणार, तिथं किती नोड येतील तुमच्याला, 2 नोड येतील. ठीक आहे, 2 नोड येतील म्हणजेच काय, तुमच्याला 1 नोड नंतरचे 1 आणि 2 ह्या प्रकारे असतील, आणि तुमच्या साईन नोड नंतरचा साईन काय होणार आहे, चेंज होणार आहे. म्हणजे बघा इथं नोड आला तर 1 साईन चेंज झालं, इथं नोड आला तर 1 साईन चेंज झालं. ठीक आहे, ऑर्बिटलचं. आता तुम्हाला हे एक्झाम्पलमध्ये सॉल्व करायचं. ठीक आहे, म्हणजे काय दाखवायचं की थर्मली फॉरबिडन कसं आहे आणि फोटोकेमिकली अलाउड कसं आहे ते तुम्हाला एक्झाम्पलमध्ये सॉल्व करायचं. ठीक आहे, मी प्रत्येक ठिकाणी हे तुम्हाला सांगणार नाही, हे ऑर्बिटल घेऊन. ठीक आहे, तर आता प्लीज व्यवस्थित लक्ष द्या. तुम्हाला काय क्युरीज असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ठीक आहे, तो तुम्ही थेअरीमध्ये कसं लिहिणार की ही तुमची कशी आहे, सिग्माट्रॉपिक रिॲक्शन आहे. ठीक आहे, आणि 1+ म्हणजे 1+3 म्हणजे 4 पाय इलेक्ट्रॉन सिस्टीम येते, 4n सिस्टीम दाखवते ते. 1,3 सिग्माट्रॉपिक रिॲक्शन इन विथ द सिग्मा बॉन्ड ऑफ द हायड्रोजन इज ब्रेक झालेला आहे, आणि तो कसं झालं, पुढच्या याचा शिफ्ट झाला आहे. बरोबर, मी तुम्हाला एक्झाम्पलमध्ये दाखवलं.
आता थर्मल प्रोसेसमध्ये काय होणार की ग्राउंड स्टेटला किती होते तुमच्याकडे 2 पाय इलेक्ट्रॉन प्रेझेंट होते. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला तुमचा ग्राउंड प्रोसेसला ह्या प्रकारे होता, ग्राउंड प्रोसेसला ह्या प्रकारे होता. ठीक आहे, 2 इलेक्ट्रॉन ह्या प्रकारे प्रोसेस होता. आता तुम्हाला काय सांगितलं की थर्मली काय सांगितलं, फॉर्म्युला सांगितलं. ठीक आहे, आता रूल जर तुम्हाला माहिती असेल, एक मिनिट तुम्हाला रूल पण दाखवतो. थर्मली काय सांगितलं तुम्हाला, फॉरबिडन सांगितलं, म्हणजे अँट्राफिशियल येणार आहे आणि कॉईल येणार आहे, तो फॉरबिडन येणार आहे. ठीक आहे, आणि केमिकलमध्ये काय येणार, सुप्राफिशियल आणि अलाउड येईल. ठीक आहे, तो कशा प्रकारे येतो. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की अँट्राफिशियल म्हणजेच काय, तुमच्याकडे दोघी पण साईड कशा असतात, अपोजिट असतात. मी सगळं बेसिक तुम्हाला क्लिअर केलं, तर ते बघा मागचं टॉपिक. ओके, आता बघा याच्यामध्ये काय आहे की 4 पाय इलेक्ट्रॉन सिस्टीम आहे. साय2 इथे इथं होमो, बरोबर की नाही. साय2 तुम्ही काय घेतला, होमो घेतला. इथं तुम्हाला नोडमध्ये दाखवलं की साय2 काय तुमचा इथला ग्राउंड स्टेटला सांगते मी. ठीक आहे, थर्मल कंडिशनला काय घेणार तुम्ही, तुमच्याला काय आलेलं आहे थर्मल कंडिशनला अपोजिट साईड येणार आणि तुमची काय C2 सिमेट्री येणार आहे. ठीक आहे, म्हणजे दोघांचे जे साईन असणार आहे तो किती असणार आहे, ऑपोजिट असणार आहे. ठीक आहे, आता हे टर्मिनल लोबवरनं काय होणार आहे, हा जो तुमचा हायड्रोजन आहे ना तो इथं शिफ्टिंग होणार, म्हणजे तुम्हाला ट्रान्झिशन स्टेट ह्या प्रकारे मिळेल. बरोबर, म्हणजे हायड्रोजन तुमचा ह्या प्रकारे, म्हणजे काय होणार आहे, तुमचे हे दोघी पण अपोजिट साईन जे लोबचे जे टर्मिनल एंड आहेत ते कसे आहेत, अपोजिट आहेत. म्हणजे याच्यामध्ये काय होईल मग तुमच्याला थर्मल कंडिशनला काय होईल की टर्मिनल अपोजिट साईड इन द मायग्रेशन ऑफ द हायड्रोजन हे काय दाखवतोय, अँट्राफिशियल दाखवतोय. ठीक आहे, मी अँट्राफिशियल वगैरे काय आहे ते पण समजवलं तुम्हाला, ते बघा. रिॲक्शन इज थर्मली काय झाली मग, फॉरबिडन झाली. ठीक आहे, आता फोटोकेमिकल सांगितलं. फोटोकेमिकल सांगितलं म्हणजेच काय होईल तुमच्याला, याच्यामध्ये जो होमो असेल ना तो घेणार. आता होमोमध्ये काय केलं तुम्ही, 1 हे केलं आहे इलेक्ट्रॉन, काय वरती शिफ्टिंग केला, म्हणजे ते काही साय3 होमो आहे. म्हणजे बघा हे टर्मिनल लोब जे ते कसे तुमच्याला लास्टलाचे सेम आहेत. ठीक आहे, म्हणजे तुम्ही ते घेणार. आता बघा सेम टर्मिनल लोब आहेत ह्या प्रकारे, आणि हायड्रोजनची शिफ्टिंग तुमचा जो हायड्रोजन मटेरियल ह्या प्रकारे होणार, म्हणजे ट्रान्झिशन स्टेट ह्या प्रकारे, म्हणजे हायड्रोजन तुमचा या प्रकारे. म्हणजे ही काय होईल, फोटोकेमिकल काय असणार, ही रिॲक्शन तुमची आली अलाउड असणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही आधीच सांगितलं की सुप्राफेशियल अलाउड सांगितलं फोटोकेमिकलमध्ये, 4n पाय इलेक्ट्रॉन सिस्टीममध्ये. हा रूल तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. ही कसली तुम्हाला सांगितलेलं आहे, सिग्मा ट्रॉपिक रिॲक्शन, ही सगळं तुम्हाला बेसिक समजवलं आहे, तर ते तुम्ही बघा आधी. ठीक आहे, आणि तेच तुम्हाला लिहायचे की 1 रेडिएशन ऑफ द 1 इलेक्ट्रॉन इज साय2 इज प्रोमोटेड टू साय3मध्ये गेला आहे आणि तो होमो झाला आहे तुमचा. एक्साइटेड आर द 2 नोड्स आर द पोझिशन इन द मिरर सिमेट्री. आता मी तर मिरर टाकला तर तुम्हाला सिम्युलर ह्या प्रकारे दिसणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही काय म्हणू शकतात मग तिथं, द सिग्माट्रॉपिक रिॲक्शन इज द मायग्रेशन ऑफ हायड्रोजन सुप्राफेशियल मोड इज एक्साइटेड अँड द रिॲक्शन इज द फोटोकेमिकल काय असणार आहे, अलाउड असणार आहे. ठीक आहे, आता बघा तुम्हाला नंबर ऑफ एक्झाम्पल असतील. बघा हे एक्झाम्पल पण त्याच प्रकारे, हे एक्झाम्पल पण तसंच सॉल्व करा. म्हणून तुम्ही सॉल्व करा, जर तुम्हाला नाही जमलं तर मला सांगा. ठीक आहे, हा इथं बॉन्ड शिफ्टिंग करेल आणि हा इथं बॉन्ड शिफ्टिंग, म्हणजे 1 2 3, म्हणजे ही पण काय 4 पाय इलेक्ट्रॉन सिस्टीम आहे आणि तुम्हाला फायनल आन्सर ह्या प्रकारे मिळेल. ठीक आहे, हे पण तुम्हाला त्याच प्रकारे सॉल्व करायचं, जसं तुम्ही आता जे एक्झाम्पल सॉल्व केलं ना त्याच प्रकारे करायचं आहे. तिथं त्यांना प्रूव्ह करायचं की ती थर्मली कशी फॉरबिडन आहे आणि फोटोकेमिकली कशी अलाउड आहे. ठीक आहे, आणखी एक एक्झाम्पल आहे, ते पण तुम्ही सॉल्व करा. तुम्हाला होमवर्कला दिलं आहे मी, तर तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आले तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ठीक आहे, आता बघा तुम्हाला जर असं एक्झाम्पल दिलं असेल, एक मिनटं, हे बघा ही पण कशी आहे 1 3 पाय इलेक्ट्रॉन सिस्टीम, म्हणजे हा एक सिग्मा बॉन्ड करून इथे शिफ्टिंग होईल, हा इथे डबल बॉन्ड फॉर्मेशन, म्हणजे ह्या प्रकारे तुम्हाला मिळेल. किंवा तुम्हाला ह्या प्रकारे दोघांपैकी एक, म्हणजे तुम्ही कुठलेही ड्रॉ केलं तरी चालेल. ठीक आहे, दोघांचा एकच अर्थ होतो. ठीक आहे, तर तुम्ही काय सांगणार की ही पण 4 पाय इलेक्ट्रॉन सिस्टीम आहे, 1 2 3. ठीक आहे, 1 2 3 म्हणजे 1 3 सिग्मा ट्रॉपिक रिॲक्शन, म्हणजेच काय 4n पाय इलेक्ट्रॉन सिस्टीम. आणि त्याचं पण आन्सरिंग काय करणार तुम्ही, थर्मली फॉरबिडन दाखवणार आणि फोटोकेमिकल काय दाखवणार आहे, अलाउड दाखवणार. सेम आहे, सगळ्यांचं मेकॅनिझम सेम आहे, म्हणून मी तुम्हाला हे सगळे एक्झाम्पल घेतले. प्रॉब्लेम सॉल्व करा. प्रॉब्लेममध्ये काही डिफिकल्टीज असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. थँक्यू सो मच वॉचिंग दिस व्हिडिओ. मग पुढच्या टॉपिकला आपण काय बघूया, 1 5 सिग्मा ट्रॉपिक रिॲक्शन बघणार, त्याच्यावरचे एक्झाम्पल बघणार. ओके, थँक्यू.